कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। महाराष्ट्र नवनिर्माण सेना देवगडच्या वतीने श्री क्षेत्र कुणकेश्वर जत्रेनिमित्त घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर व अल्पदरा चष्मा वाटप शिबिरास उत्तम प्रतिसाद मिळाला। महाराष्ट्र नवनिर्माण सेना देवगडच्या वतीने श्री क्षेत्र कुणकेश्वर जत्रेनिमित्त घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर व अल्पदरा चष्मा वाटप शिबिरास उत्तम प्रतिसाद मिळाला। या शिबिराचा 156 लोकांनी लाभ घेतला। रात्री 9 वाजता शिबिराची सांगता करण्यात आली। या शिबिरास कुणकेश्वर देवस्थानचे अध्यक्ष एकनाथ तेली, सचिव हेमंत वाटकर, कुणकेश्वर सरपंच महेश तामणकर तसंच कुणकेश्वर विविध कार्यकारी सेवा समितीचे अध्यक्ष निलेश पेडणेकर, कार्यकारिणी सदस्य तुकाराम तेली यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं। विजय क्रीडा मंडळ भांडूपचे अध्यक्ष संतोष कासले व सहकाऱ्यांनी या शिबिरास मोठे योगदान दिलं। विजय क्रीडा मंडळ तसेच कुणकेश्वर सेवा सोसायटी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेवा यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आज मोफत नेत्रचिकित्सा व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले होते। या शिबिराकरता आपल्या संस्थेचे सदस्य संतोष मयेकर नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष त्यांनी पुढाकार घेऊन सन्माननीय तेली साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हा कार्यक्रम पार यशस्वी झाला गेला। या उपक्रमात येथील जवळजवळ 150 लाभार्थ्यांनी लाभ घेतलेले आहे। भविष्य काळात अशा प्रकारचे विविध उपक्रम कुणकेश्वर विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून करण्याचं मनोदय आहे। मी कुणकेश्वर जत्रे प्रार्थना करतो की अशा प्रकारचे उपक्रम आयोजित करण्यासाठी मला बळ देतो। धन्यवाद। नमस्कार। आज महाशिवरात्रीच्या शुभदिनी विजय क्रीडा मंडळ भांडूप आणि देवगड तालुका मनसे या तालुकाध्यक्षाच्या वतीने या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं। आमच्या दृष्टिकोनातून, आमच्या कुणकेश्वरवासियांच्या दृष्टिकोनातून ही अत्यंत स्तुत्य आणि माणुसकी जपणारी अशी एक परंपरा निर्माण करण्यासाठी या ठिकाणी तो पहिलाच आमच्याकडे हा उपक्रम झाला। नक्कीच स्तुत्य आहे। आम्ही या मंडळींचा विशेषतः डॉक्टर मंडळी ज्यांनी या ठिकाणी एवढ्या लांबून येऊन आमच्या इथल्या गरजू लोकांना मार्गदर्शन केलं, तपासणी केली, त्यांना आरोग्यविषयक मार्गदर्शन केलं आणि आजचा कार्यक्रम अत्यंत चांगल्या रीतीने संपन्न केला। यासाठी मी या सर्वांसाठी श्रीदेव कुणकेश्वराला मनापासून प्रार्थना करते की आमच्या या समाजसेवकांना त्यांचं आयुष्य द्या, त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ द्या आणि उत्तम प्रकारचं आरोग्य त्यांना मिळू द्या, त्यांचं जीवन खऱ्या अर्थाने समृद्ध होऊ द्या। खऱ्या अर्थाने ते समृद्ध जीवनच जगतायत खरं पाहिलं तर। ज्याची अपंगिता नाही त्याची दरिद्र हृदय तुझी साधू ओळखावा, देव तेथीची जाणावा, अशा पद्धतीचं संतवचन आपल्याला सर्वांना माहिती आहे। आणि ते संतवचन ही संस्था गेली 36 वर्ष प्रत्यक्ष ही आचरणात आणत आहेत आणि ही आमच्या दृष्टिकोनातून, कुणकेश्वरवासियांच्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगली गोष्ट आहे। आम्हाला या मंडळीचा अभिमान आहे आणि जिथे जिथे आम्हाला त्यांची मदत लागेल तिथे तिथे आम्ही भविष्य काळामध्ये त्यांची मदत घेऊ आणि एक मानवतेचं कार्य आमच्या पद्धतीने आम्ही पुढे देण्यासाठी त्यांच्यासाठी गेलो आहोत। आजच्या पुरतं इथेच सांगतो। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणकेश्वर। साहेबांच्या सन्माननीय साहेबांच्या आदेशाने या ठिकाणी विविध उपक्रम घेत असतो। कुणकेश्वर जत्रेसाठी यावेळी प्रथमच आम्ही आरोग्य शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर आणि अल्पदरा चष्मा वाटप शिबिर ठेवलं। त्यासाठी मला भांडूपचे नामांकित मंडळ विजय क्रीडा मंडळ यांनी सहकार्य केलं। तसेच कुणकेश्वर विविध सोसायटी, सेवा सोसायटी यांचे सदस्य तेली साहेब, तसेच देवस्थान कुणकेश्वर देवस्थान समितीचे अध्यक्ष एकनाथ तेलीजी, तसेच सचिव
श्रीमंत वागकर साहेब यांनी या कार्यक्रमाला बहुमूल्य असं हातभार लावला. तसेच या संस्थेचे निलेश पिंगेकर यांचा वाटा होता या तसेच स्थानिक स्टेशन कुणकेश्वरचे सरपंच कामनकर साहेब यांच्या पण चांगल्या सहकार्य भेटलं. त्यापुढे या संस्थेवर आमचे उपक्रम चालू होते. पुढे विमानन मंडळ आहेत. पण सध्या आता आमचं कुणकेश्वर विविध सेवा समिती ही आमच्यावर आता निवडली गेली आहे. हा प्रयत्न सारखा चालू आहे. त्यापुढे लोकांना आम्ही विविध उपक्रम आमच्या माध्यमातून आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.